Hello student, my name is Professor A Bhosale, working as a lecturer in DKT यशवंतराव चव्हाण पॉलिटेक्निक. बाळांनो, आतापर्यंत आपण युनिट 3 कंप्लीट केलेले आहेत आणि आजच्या लेक्चरपासून आपण युनिट नंबर 4 सॉफ्टवेअर प्रोजेक्ट इस्टिमेशन आपण चालू करणार आहोत. तर वन बाय वन बाळांनो आपण जरा रिव्ह्यू घेऊया की युनिट नंबर 1 जो होता तो सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट प्रोसेस होता. म्हणजे त्या युनिटमध्ये आपण कशा पद्धतीने सॉफ्टवेअर डेव्हलप करायचे, वेगवेगळे सायंटिस्टनी वेगवेगळे मॉडेल्स जनरेट केले होते, ते वेगवेगळे मॉडेल्स कशा पद्धतीने यूज करायचे, तर आपण कोणता मॉडेल आपल्या कोणत्या प्रोजेक्टला सुटेबल असेल हे आपण युनिट नंबर 1 मध्ये बघितलं होतं. तर युनिट नंबर 2 मध्ये सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट इंजिनिअरिंग. तर सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट इंजिनिअरिंग म्हणजेच आपण वेगवेगळे सॉफ्टवेअर डेव्हलप करण्यासाठी आपल्याला कम्युनिकेशन करून आपल्याला ते टेस्टिंग करण्यापर्यंत आपल्याला ज्या काही रिक्वायरमेंट्स लागतात त्या कशा कलेक्ट करायच्या किंवा कम्युनिकेशन कशा पद्धतीने करायचं, प्लॅनिंग कशा पद्धतीने करायचे, त्याचे वेगवेगळे प्रिन्सिपल्स आपण युनिट नंबर 2 मध्ये बघितले होते. त्यानंतर डेटा फ्लो डायग्राम्स वगैरे ते आपण कशा पद्धतीने यूज केस डायग्राम्स ड्रॉ करायच्या, रिप्रेझेंट कशा पद्धतीने करायच्या आपण युनिट नंबर 2 मध्ये बघितलेले होते. त्यानंतर युनिट नंबर 3 मध्ये सॉफ्टवेअर मॉडेलिंग आणि डिझायनिंग म्हणजे कशा पद्धतीनं युजरच्या रिक्वायरमेंट ॲक्च्युअलमध्ये कशा पद्धतीनं कन्वर्ट करायच्या किंवा सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट मॉडेल ज्या आहेत त्या डिझाईन मॉडेलमध्ये कशा पद्धतीनं कन्वर्ट करायच्या हे आपण बघितलं आहे युनिट नंबर 3 मध्ये. तर युनिट नंबर 4 आजपासून आपण जो चालू करणार आहोत तो प्रोजेक्ट सॉफ्टवेअर प्रोजेक्ट इस्टिमेशन. सॉफ्टवेअर प्रोजेक्ट इस्टिमेशन म्हणजेच काय, तर आपल्याला आपण जो आता टेस्टिंग केला सॉफ्टवेअर म्हणजे सॉफ्टवेअर सगळा एरर फ्री झाल्यानंतर आपण तो हँडओव्हर करणार आहे. हँडओव्हर केल्यानंतर आपल्याला प्रोजेक्टची कॉस्ट डिटरमाइन करायची असते. म्हणजे कशी कॉस्ट डिटरमाइन करायची हे आपण युनिट नंबर 4 मध्ये बघणार आहोत. म्हणजे मी म्हटलो आता मी एक सॅम्पल प्रोजेक्ट तयार करून घेतला आणि त्या डेव्हलपरने मला सांगितलं की हा 50,000चा प्रोजेक्ट असेल. आपण इझिली त्याला 50,000 हँडओव्हर करायचे का, तर नाही. तर कशा बेसनुसार आपण त्याला प्रोजेक्टला इस्टिमेशन डिसाईड करायचं ते आपण आज युनिट नंबर 4 मध्ये शिकणार आहोत. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण 4 पॉईंट्स डिस्कस करणार आहोत. फर्स्ट कन्सेप्ट आहे मॅनेजमेंट स्पेक्ट्रम आणि मॅनेजमेंट स्पेक्ट्रमचे 4 P's आहेत ते आपण वन बाय वन डिस्कस करणार आहोत. तर चला बघूया मॅनेजमेंट स्पेक्ट्रम म्हणजे काय. द इफेक्टिव्ह सॉफ्टवेअर प्रोजेक्ट मॅनेजमेंट फोकसेस ऑन 4 P's. म्हणजेच मॅनेजमेंट स्पेक्ट्रम म्हणजे ही एक प्रोसेस आहे सॉफ्टवेअर मॅनेजमेंटमधील. तर ती 4 गोष्टीवरती जास्त फोकस करते. द सक्सेसफुल प्रोजेक्ट मॅनेजमेंट इज डन विथ द हेल्प ऑफ दी 4 फॅक्टर्स वेअर दी ऑर्डर्स ऑफ दीज इलिमेंट इज नॉट आर्बिटरी. प्रोजेक्ट मॅनेजर हॅज टू मोटिवेट टू कम्युनिकेट बिटवीन स्टेकहोल्डर्स अँड युजर्स. वेगवेगळे डेव्हलपर्स असतात ते कशा पद्धतीने त्याच्याबरोबर कम्युनिकेशन करायचे किंवा आता मॅनेजमेंट कशा पद्धतीने करायचे हे प्रोजेक्ट मॅनेजर डिसाईड करणार आहे. ही शुड ऑल्सो प्रिपेअर प्रोजेक्ट प्लॅन फॉर दी सक्सेस ऑफ दी प्रोडक्ट. तर मॅनेजमेंट स्पेक्ट्रम म्हणजेच काय, तर मॅनेजमेंट स्पेक्ट्रममध्ये आपण वेगवेगळे 4 P's इन्व्हॉल्व करणार आहोत. पीपल, प्रोडक्ट, प्रोसेस आणि प्रोजेक्ट. बिकॉज मॅनेजमेंट म्हणजेच काय, कशा पद्धतीनं प्रोजेक्ट आपण तयार करायचा आणि प्रोजेक्ट तयार केल्यानंतर तो कशा पद्धतीने हँडओव्हर करायचा, मग त्यामध्ये कम्युनिकेशन कशा पद्धतीने असला पाहिजे, ज्या गोष्टीचं आपण सगळ्या प्लॅनिंग करायचं आहे हे कोण करणार आहे, मॅनेजमेंट स्पेक्ट्रम. आणि मॅनेजमेंट स्पेक्ट्रम हा जास्त फोकस 4 P's वरती देतो. 4 P's म्हणजेच काय, Pनं सुरुवात आहेत म्हणून त्याला 4 P's म्हणलेलं आहे. तर फर्स्ट जो P आहे पीपल, P म्हणजे फर्स्ट P स्टँड्स फॉर पीपल, सेकंड P स्टँड्स फॉर प्रोडक्ट, थर्ड P स्टँड फॉर प्रोसेस आणि फोर्थ P स्टँड फॉर प्रोजेक्ट. म्हणजेच पीपल, प्रोडक्ट, प्रोसेस आणि प्रोजेक्ट यावरती मॅनेजमेंट स्पेक्ट्रम जास्तीत जास्त फोकस म्हणजे डिटरमाइन करतो. तर बाळांनो ह्याच्यावरती क्वेश्चनसुद्धा विचारतात की एक्सप्लेन 4 P's ऑफ दी मॅनेजमेंट स्पेक्ट्रम किंवा एक्सप्लेन 4 P's ऑफ दी प्रोजेक्ट इस्टिमेशन. त्यानंतर आता बाळांनो MCQ सुद्धा विचारतात 4 P's मध्ये तुम्हाला 4 P's लिस्ट द 4 P सिक्वेन्स किंवा 4 P's कोणकोणते आहेत ते क्वेश्चन विचारतात. पीपल आहे, प्रोडक्ट आहे, प्रोसेस आहे आणि मॅनेजमेंट आहे. तर वन बाय वन पीपल म्हणजेच काय, पीपल फॅक्टर इज अन इम्पॉर्टंट इश्यू इन सॉफ्टवेअर इंडस्ट्री. पीपल फॅक्टरी ही काय आहे, फॅक्टर हा काय इम्पॉर्टंट इश्यू आहे सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमधला. द सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट हॅज डेव्हलप्ड द पीपल मॅनेजमेंट कॅपॅबिलिटी मॅच्युरिटी मॉडेल. म्हणजेच पीपल म्हणजेच काय, हा इम्पॉर्टंट सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील महत्त्वाचा घटक आहे. आणि जे सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट आहे म्हणजे सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटने काय केलेलं आहे, एक कॅपॅबिलिटी मॅच्युरिटी मॉडेल जो डेव्हलप केलेला आहे विच इज युज्ड फॉर दी पीपल. आणि
पीपल म्हणजेच काय की आपण जो सॉफ्टवेअर डेव्हलप केला त्याच्यासाठी किती रिक्वायरमेंट्स होत्या, आपण त्यामधून किती सिलेक्ट केल्या, त्यांचा मॅनेजमेंटचा परफॉर्मन्स कसा होता, ट्रेनिंग कशा पद्धतीनं दिलं, करिअर कसं त्यांनी डेव्हलप केलं, त्यानंतर डिझाईन कशा पद्धतीनं केलं किंवा वर्क ॲक्च्युअल कल्चरल डेव्हलपमेंट कशी केली. हे पीपल म्हणजेच कोण असणार आहेत, टीम मेंबर्स असणार आहेत, डेव्हलपर्स असणार आहेत, प्रोग्रॅमर्स असणार आहेत. तर हे जे लोक इन्व्हॉल्व्ह असतात ते 4Ps असतात. The some practice areas of the software people means recruitment, selection, performance management, training, compensation, career development, organization and work design. म्हणजेच मनुष्यबळ म्हणजे पीपल म्हणजेच लोक कोणकोणते इन्व्हॉल्व असतात म्हणजे डेव्हलप करण्यासाठी. तर रिक्रुटमेंट म्हणजे कितीचे आहेत, 100चे, आपण त्यातली किती सिलेक्शन केली आहे, चांगले लोक, परफॉर्मन्स कुणाचा चांगला होता, त्यानंतर ट्रेनिंग कुणाला दिलं, करिअर कशा पद्धतीनं डेव्हलप केलं, त्यानंतर ऑर्गनायझेशन आणि वर्क डिझाईन कशा पद्धतीने केले, त्यानंतर कल्चर डेव्हलपमेंट म्हणजे कशा पद्धतीनं सॉफ्टवेअर डेव्हलप केले. हे जे रोल्स येतात हे पीपलचे येतात ॲट द टाईम ऑफ दी सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट. त्यानंतर सेकंड आहे प्रोडक्ट म्हणजेच काय, बिफोर प्लॅनिंग द प्रोजेक्ट 3 इम्पॉर्टंट टास्क नीड टू बी डन. म्हणजे जास्तीत जास्त 3 महत्त्वाच्या गोष्टी असतात जेव्हा आपण प्रोजेक्टचं प्लॅनिंग करतो तेव्हा. प्रोडक्ट ऑब्जेक्टिव्ह अँड स्कोप मस्ट बी इस्टॅब्लिश्ड. आपण स्टार्टिंगला बघितलेलं की आपण सॉफ्टवेअर डिझाईन करणार, सॉफ्टवेअर डेव्हलप करणार, त्या सॉफ्टवेअरचा ऑब्जेक्टिव्ह महत्त्वाचा गोल काय आहे किंवा त्याचा स्कोप काय आहे हे आपण काय करणार, फायनल इस्टॅब्लिश करणार. सेकंड आहे अल्टरनेटिव्ह सोल्युशन शुड बी कन्सिडर्ड. म्हणजे आपण समजा आपण अल्टरनेटिव्ह सोल्युशन म्हणजे एखादा सॉफ्टवेअर प्रिव्हियसली तयार असेल आणि आपण तो नवीन का तयार केला, त्याला अल्टरनेटिव्ह सोल्युशन काहीतरी द्यायला पाहिजे ना, ते आपल्याकडे तयार असलं पाहिजे. आणि थर्ड आहे टेक्निकल अँड मॅनेजमेंट कन्स्ट्रंट मस्ट बी आयडेंटिफाईड. टेक्निकल अँड मॅनेजमेंट कन्स्ट्रंट आपल्याकडं सगळ्या गोष्टी उपलब्ध असल्या पाहिजेत. द सॉफ्टवेअर डेव्हलपर अँड कस्टमर मस्ट कम्युनिकेट इज द फर्स्ट स्टेप इन रिक्रुटमेंट गॅदरिंग अँड अनालिसिस. सॉफ्टवेअर डेव्हलपर आणि कस्टमर मस्ट बी कम्युनिकेट इज द फर्स्ट स्टेप इन रिक्रुटमेंट गॅदरिंग अँड अनालिसिस. म्हणजे डेव्हलपर आणि कस्टमर हे सुद्धा त्यामध्ये अनालिसिस आणि गॅदरिंगमध्ये या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व असतात. द स्कोप ऑफ द प्रोडक्ट आयडेंटिफाईज प्रायमरी डेटा फंक्शन्स अँड बिहेवियर ऑफ द प्रोडक्ट. प्रायमरी ऑफ द प्रोडक्ट म्हणजेच काय, द सॉफ्टवेअर डेव्हलपर अँड कस्टमर मस्ट कम्युनिकेट विथ इच अदर इन ऑर्डर टू achieve the specific scope and objective of the product. The scope of the product identifies primary data, functions and behavior of the product. Finally, the constraint imposed by the delivery deadline or budgetary restriction, personally availability can be identified. म्हणजेच तो प्रोडक्ट आहे आपल्याकडे जे काही आउटपुट येणार आहे किंवा आपण जो सॉफ्टवेअर डेव्हलप करणार आहे तो त्याचा प्रोजेक्ट स्कोप आपण जो आधी प्रिव्हियस म्हणजे डिसाईड केलेला त्या पद्धतीनेच तो डेव्हलप झालेला आहे की नाही. म्हणजे आपण फायनली चेक करायचा की आपले जे फंक्शन्स एक्झिक्यूट होतात का नाही, आपण जो सॉफ्टवेअर हँडओव्हर करणार आहोत तो प्रिव्हियस आपण जे प्लॅनिंग केलेलं त्या पद्धतीने एक्झिक्यूट होतो का नाही, तर त्याला म्हणायचं आहे प्रोडक्ट. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रोसेस. द सॉफ्टवेअर प्रोसेस प्रोव्हाइड्स दी फ्रेमवर्क फ्रॉम विच द सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट प्लॅन कॅन बी इस्टॅब्लिश. प्रोसेस म्हणजेच काय, स्टेप बाय स्टेप प्रोसेस. तर डेव्हलपमेंटसाठी तुम्ही काय जी करणार आहात ती, तर त्या प्रोसेससाठी आपण 1 बाय 1 स्टेप कोणकोणते ॲक्शन्स करणार त्या सगळ्या त्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व असणार आहेत. डिफरंट टास्क सेट्स, milestones, work products and quality assurance points enables the framework activity to adapt the software requirement and certain characteristics of the software project. म्हणजेच काय, जे वेगवेगळे आपले टास्क असणार, माइलस्टोन आपण फ्रेमवर्क ॲक्टिव्हिटीमध्ये स्टडी केले होते, तर त्या सगळ्या ज्या कंप्लीट होतात की नाही, त्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व झाल्यात का नाही चेक करायचं आहे. आणि प्रोसेसमध्ये वेगवेगळ्या अम्ब्रेला ॲक्टिव्हिटीज असणार आहेत, सच एज सॉफ्टवेअर क्वालिटी अश्युरन्स अँड सॉफ्टवेअर कॉन्फिगरेशन मॅनेजमेंट आर कंडक्टेड. दिस अम्ब्रेला ॲक्टिव्हिटीज डिपेंड ऑन दी फ्रेमवर्क ॲक्टिव्हिटीज. ह्या अम्ब्रेला ॲक्टिव्हिटी ह्या फ्रेमवर्क ॲक्टिव्हिटी डिपेंड असतात. प्रोसेस म्हणजेच काय, स्टेप बाय स्टेप आपण ॲक्शन जी काय करणार फ्रेमवर्क ॲक्टिव्हिटीजवरती, तर त्या सगळ्या गोष्टी प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व होतात. त्यानंतर लास्ट पी आहे जो प्रोजेक्ट. म्हणजेच काय, आपला फायनल जो सॉफ्टवेअर असणार आहे त्यालाच आपण प्रोजेक्ट म्हणतो. फॉर अ सक्सेसफुल सॉफ्टवेअर प्रोजेक्ट इट इज अ नेसेसरी टू अंडरस्टँड द मिस्टेक्स इन द प्रोजेक्ट अँड हाऊ टू करेक्ट इट. म्हणजेच काय,
जो प्रोजेक्ट आपण तयार केला त्याच्यामध्ये एरर्स येत आहेत का, त्या एरर कशा रिमूव्ह केल्या किंवा तो कसा करेक्ट करायचा हे फाइंड आउट करणं, त्याला म्हणायचं सक्सेसफुल प्रोजेक्ट. जॉन रील डिफाईन्ड द कॅन सिम्टम्स टू इंडिकेट डू नॉट अंडरस्टँड द कस्टमर्स नीड. म्हणजे एक सायंटिस्ट आहे आणि तिने काय समजलेलं, एक 9-10 अशा काय केलेल्या आहेत, एक सिम्टम्स डिफाईन केलेले आहेत विच इज यूज टू इंडिकेट डू नॉट अंडरस्टँड द कस्टमर्स नीड. म्हणजे ज्या कस्टमरच्या नीड लक्षात घेऊ शकत नाही ते सिम्टम्स कोणते आहेत. तर फर्स्ट आहे द स्कोप ऑफ द प्रोजेक्ट इज नॉट डिफाईन्ड प्रॉपरली. म्हणजे कधी एरर येऊ शकते, जेव्हा प्रोजेक्टचा स्कोप आपण व्यवस्थित प्रॉपरली डिफाईन नाही केला तर. सेकंड आहे चेंज मॅनेजमेंट इज डन प्रॉपरली. म्हणजे चेंजेस आपण जर व्यवस्थित जे अकर होतं ते सडनली नाही केले तर. थर्ड आहे बिझनेस नीड्स चेंज व्हेरी ऑफन. बिझनेसच्या गोष्टी ज्या आहेत त्या सारखं वारंवार चेंज होत राहतील, त्या टेक्नॉलॉजीनुसार आपण चेंज नाही केलं तर. द टेक्नॉलॉजिकल चेंजेस आर क्वाईट ऑफन. टेक्नॉलॉजिकल चेंजेससुद्धा वारंवार करणे इम्पॉर्टंट आहे. युजर्स आर नो कोऑपरेटिव्ह नॉट कोऑपरेटिव्ह. म्हणजेच काय, युजर्स जर ऑपरेटिव्ह म्हणजे सहमत नसतील तर, तुम्ही जे चेंजेस केला अपडेशन केला त्याच्याबरोबर सहमत नसतील तर. अनरिअलिस्टिक डेडलाईन्स आर सेट. म्हणजे जर तुम्ही एखादा शेड्युलिंग केला आणि तो प्रोजेक्ट डेडलाईननुसार नाही झाला तर तुम्हाला जास्त टाईम लागत असेल तर तो प्रोजेक्टसुद्धा अनरिअलिस्टिक डेडलाईनमध्ये म्हणजे तुमचा जो डेडलाईन आहे तो प्रोजेक्ट त्याला आपण हाय क्वालिटी म्हणू शकत नाही. द प्रोजेक्ट डू नॉट गेट स्पॉन्सर्ड ऑर स्पॉन्सरशिप गेट लॉस्ट. प्रोजेक्टला स्पॉन्सर्ड असेल किंवा स्पॉन्सरशिप नसेल तरी चालेल, काय हरकत नाही आहे. लॅक ऑफ स्किल्ड पीपल्स इन द प्रोजेक्ट. म्हणजे जे प्रोजेक्ट डेव्हलप करणार आहे त्याच्यामध्ये जे लोक आहेत त्यांना जर स्किल चांगलं नसेल तर सुद्धा प्रोजेक्ट चांगला होऊ शकत नाही. प्रोजेक्ट मॅनेजर्स डू नॉट अडॉप्ट द बेस्ट प्रॅक्टिसेस फॉर दी प्रोजेक्ट. म्हणजे मॅनेजरनं जर चांगला रोल नाही परफॉर्म केला तर प्रोजेक्ट खराब होऊ शकतो किंवा प्रोजेक्ट हाय क्वालिटी डेव्हलप होणार नाही. तर बाळांनो, असे जे हे 4Ps आहेत तर हे 4Ps तुम्हाला मॅनेजमेंट स्पेक्ट्रमसाठी उपयोगात येतात. तर मॅनेजमेंट स्पेक्ट्रम जास्त फोकस या 4Ps वरती देतो. फर्स्ट P आहे तो पीपल आहे, सेकंड P आहे तो प्रोडक्ट आहे, थर्ड आहे तो प्रोसेस आहे आणि फोर्थ आहे तो प्रोजेक्ट आहे. तर इथंपर्यंत बाळांनो आपण आजच्या लेक्चरमध्ये हे 4Ps बघितलेले आहेत. तर याच्यावरती क्वेश्चन विचारतात, एक्सप्लेन 4Ps ऑफ दी सॉफ्टवेअर प्रोजेक्ट स्पेक्ट्रम किंवा डिफाईन मॅनेजमेंट स्पेक्ट्रम अँड इनलिस्ट द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ दी सॉफ्टवेअर किंवा एक्सप्लेन दी टर्म प्रोसेस अँड प्रोजेक्ट किंवा एक्सप्लेन दी 4Ps. क्वेश्चन असे विचारतात बाळांनो, ते तुमच्या लक्षात आले पाहिजेत. तुम्ही ह्या व्हिडिओ समजली नसेल तर मला तुम्ही विचारू शकता आणि जर काय शंका असतील तर तुम्ही कॉल करा. अदरवाईज तुम्ही दिलेली ती असाइनमेंट कंप्लीट करायची आहे. आणि आजचं आपण लेक्चर इथंच थांबूया आणि नेक्स्ट लेक्चरला आपण जो आपण आता 4th युनिट चालू केलेला आहे त्यामधला नेक्स्ट पॉईंट आहे मेट्रिक्स फॉर साईज एस्टिमेशन, तो आपण चालू करणार आहोत. आजचं लेक्चर आपण इथं स्टॉप करूया. थँक्यू.